नमस्कार. गेली 2 दिवस मी आजऱ्यात आहे माझ्या सासूरवाडीला, आणि इथं राहताना माझा नेहमीच प्रयत्न असतो की आजूबाजूची प्राचीन नावाजलेली ठिकाणं बघावीत आणि इथल्या निसर्ग सौंदर्याचा आनंद घ्यावा. असंच इथून आजऱ्यापासून साधारण 15-16 किलोमीटर अंतरावर असलेल्या इब्राहिमपूर या गावाबद्दल ऐकून होतो. इथं प्राचीन शिवमंदिर आणि प्राचीन जैन मंदिर आहेत. इथं मला भेट देण्याची बरेच दिवसापासून इच्छा होती, पण आज तो योग आला. परवा मी जो खेतोबाचा व्हिडिओ केला होता, त्या खेतोबाच्या रस्त्यानंच आपल्याला इथे यायचं आहे. कासार काणगाव मार्गे मी इथून आजऱ्याहून इथंपर्यंत आलो. खेतोबापासून साधारण 1 किलोमीटर अंतरावर इब्राहिमपूर हे गाव आहे. या इब्राहिमपूर गावातून इथं मंदिराकडे कोणी कुणालाही विचारलं तर हा रस्ता तुम्हाला सांगतील. तुम्ही इथं या, आणि आता इथं कोण स्थानिक भेटतात का बघणार आहे मी, त्यांच्याशी चर्चा करून मंदिराकडे कसं कसं जायचं हे बघणार आहे. पण आत्तापर्यंत गावातून रस्ता बऱ्यापैकी चांगला आहे. आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत. 1 किलोमीटरचा प्रवास गावाच्या सुरुवातीपासून इथपर्यंत केलेला आहे. चला मंदिरं बघूया आणि त्यांच्याबद्दल अधिक जाणून घेऊया, कशी मंदिरं आहेत, किती छान आहे. पण परिसर तर एकदमच सुंदर आहे. बघूया काय कसा अनुभव आहे आजचा. आत्ता इथं एक स्थानिक श्री प्रकाश भीमराव कांबळे आपल्याला भेटलेले आहेत. ते आपल्याला साधारण इथं कुठे कुठे मंदिर आहेत आणि साधारण त्यांना असलेली माहिती ते आपल्याला देणार आहेत. चला तर त्यांच्याशी गप्पा मारूया. दादा नमस्कार. हा नमस्कार. हे मंदिर कसलं आहे तो आपल्या मागे येते? हे आमचं पावनादेवी ग्रामदैवत गावचं मंदिर आहे. अच्छा. पावनादेवी. हा, आणि ती जैन मंदिर आणि शिवमंदिर आहेत ती कुठे आहेत? महादेव मंदिर खाली आहे. हा, इथं समोर समोर जवळच आहे. जवळच आहे. आणि शिव मंदिर जैन मंदिर इथं आहे. ही दोन मागे दिसतात ती जैन मंदिर. जैन मंदिर. अच्छा. आणि इथं पावणादेवीचं म्हणजे उत्सव वगैरे कधी असतो किंवा काय? पावणादेवीची यात्रा असते. हा, आमची फेब्रुवारीच्या दरम्यान. फेब्रुवारी. दर फेब्रुवारीला असते. दर फेब्रुवारीला. आणि जैन मंदिरात काय कार्यक्रम असतात वगैरे? जैन मंदिर त्यांची यात्रा असते मोठी. बरोबर. जैन मंदिरची. हा, आणि तुम्ही काय इथं बांधकाम चालू आहे कुठलं म्हणला ते? कसं आता ते जैन मंदिरचं ते मुनी महाराज वगैरे येतात. हा, बरोबर. मग ती मोठी त्यांची जत्रा म्हणजे त्यांची ट्रस्ट, ती मुनी महाराज वगैरे तिथे येतात. आणि आता दवाखाना वगैरे चांगली सुविधा तिथं करणार आहे. वा, चांगली गोष्ट आहे. आणि महादेव मंदिराजवळ काय बघणार का तिथं? काय महादेव मंदिर देखील बघण्याजोगं आहे. तिथं महाशिवयात्रेला मोठा उत्सव होतोय. दर महाशिवरात्री मोठी जत्रा भरते. बरोबर. झाल्यावर तिथं आपलं गावाला देखील पाणी तिथूनच आपल्याला पुरवलं जात. बरोबर. बिन मोठीचं पाणी तिथं. तिथं काय पाण्याचा पाणी मोठा झरा आहे म्हणजे तो पहिल्यापासून प्राचीनच आहे. हो, प्राचीनच. हा, तो आम्ही आता बघू जाऊन तिथं. आणि या गावाबद्दल इब्राहिमपूरचं आणि काय वैशिष्ट्य आहे म्हणजे? वैशिष्ट्य म्हणजे आता इब्राहिमपूरचं हे आपलं महादेव मंदिर. हा, पाणी एक नंबर. हा, आमची पावनादेवी मंदिर. आणि बघण्याजोगं पर्यटन स्थळ म्हणजे आपलं जैन मंदिर. खूपच प्राचीन दिसतं ते. आणि आम्हाला तुमचं गाव पण सदन वाटलं इब्राहिमपूर. मी पहिल्यांदा आलो. खूप घर वगैरे छान सदन दिसलं. त्यामुळे पर्यटन स्थळ म्हणाल काय बरीच लोक येतात तिथं. बरोबर. बघायला वगैरे कायम गर्दी असते. गर्दी असते. अच्छा, धन्यवाद तुम्ही आमच्याशी गप्पा मारल्या. ओके, थँक्यू सर. आता आम्ही बघून येतो मंदिर. ओके ओके सर. आपण बघूया कशी कशी मंदिर आहेत ती. ठीक. आता सुरुवातीला माझ्या मागे ग्रामदैवत पावणाईचं मंदिर आहे, त्याचं दर्शन घेऊया. पावणा देवी का पावणाई? पावणा देवी. पावणा देवी. इथं आत पावणाई देवीची मूर्ती तर दिसतीच आहे, त्याचबरोबर छोट्या पण काही मूर्त्या दिसत आहेत. त्या नक्कीच प्राचीन असणार आहेत आणि विरगळी पण दिसत आहेत काही इथं, म्हणजे नक्कीच हे ठिकाण खूपच प्राचीन आहे. पावणाई देवीचं दर्शन घेतल्यानंतर आता श्री प्रकाश कांबळे साहेब आपल्याबरोबर दाखवायला तयार झालेले आहेत. सगळं बरं झालं तुम्ही तयार झाला, आम्हाला इथं काहीच माहिती नाही. पण जवळच आहेत ना सगळी मंदिरं? हो, अगदी समोरच आहेत. समोरच आहेत. चला तर मग पहिला कुठे जाऊया आपण? आता महादेव मंदिर. पहिला महादेव मंदिराला. चालेल, चला. गणपत मंदिर आहे शेजारी उजवीकडे. हे उजवीकडे. हा, उजवीकडे गणपती. ते पण जुना आहे का नवीन आहे? इथे आता ती मूर्ती होती तिथं बांधलीत आता नवीन. म्हणजे मूर्ती जुनीच आहे. जुनी आहे. हा, हे गणपतीचं मंदिर आहे, तिथं पण जाऊया आपण येताना.
माझ्याबरोबर माझे हे सासरे पण आलेले आहेत, समोर दिसतात चालताना. ते इथं हजरात राहत असून पण त्यांनाही इथं येण्याचा योग आला नव्हता, पण आज माझ्याबरोबर ते आलेले आहेत. पाऊस यावेळी कसा झाला काय? पाऊस भरपूर झाला की पावसात हे रस्ते बंद वगैरे होत नाहीत? नाही नाही होत नाही, कुठलेच नाही, कुठलेच रस्ते बंद होत नाहीत. नदीला महापूर आला तर 4 दिवस नदीला पाणी आलं तर तेवढ्या फक्त बंद होत, बंद होत. हेच ना महादेव मंदिर? हे महादेव मंदिर. वा, जसं ज्याला आपलं वगैरे लुटतात सोनं, काय म्हणला, सोनं लुटतात ना, हा तसं इथं आपल्या इथं या ठिकाणी सोनं लुटतात. बरोबर. वा, इथे पण तुम्हाला विरगळी दिसतात. यावरनं या हे ठिकाण किती प्राचीन आहे हे आपल्याला समजते. बघा इथं पण आहेत. तर ज्यांना विरगळी म्हणजे काय माहिती नसेल तर त्यांच्यासाठी सांगतो. विरगळी म्हणजे प्राचीन काळी शौर्य गाजवलेल्या युद्धामध्ये वेगवेगळ्या प्रसंगामध्ये शौर्य गाजवलेले जे शूरवीर होते, वीर होते, त्यांच्या स्मरणार्थ या स्मारकशिळा असतात. मी माझा सातेरी महादेवाचा जो व्हिडिओ कोल्हापूरचा दाखवलेला होता त्यामध्ये पण तुम्हाला मी विरगळींचं स्मारक दाखवलं होतं कसबा बीड गावात, तशाच या विरगळी इथं आहेत. पण नक्कीच या विरगळी अधिक चांगल्या पद्धतीने ठेवणं आवश्यक असं वाटतं. या उघड्यावरच दिसतात इथं, एवढे वर्ष ऊन वारा पाऊस यांचा मारा सहन करत या टिकलेल्या आहेत. हेच विशेष त्यावेळेची कलाकुसर आपल्याला दिसून येते. हे युद्धाचे प्रसंग वगैरे तुम्हाला जेव्हा दिसतात. किती सुंदर कोरीव काम आहे बघा. इथं शिवाची मूर्ती आपलं लक्ष वेधून घेते बघा. एक वेगळ्या विश्वात आपण हे सगळं बघताना निघून जातो. हे मंदिर बाहेरून तर छान दिसते, थोडीशी पडझड आलेली दिसतेय, पण नक्कीच शतकानुशतके हे मंदिर असणार आहे. एवढे वर्ष ऊन वारा पाऊस यांचा मारा सहन करून पण हे मंदिर टिकलेलं आहे हे विशेष आहे. याचं संवर्धन होणं गरजेचं आहे. खूप चांगलं मंदिर दिसतंय इथं. चला तर मग आत जाऊया आणि मंदिर आतून कसं आहे बघूया. हे काम रंग आत्ता दिलेला दिसतोय पण खांबाचं कोरीव काम तर एकदम प्राचीन दिसतच आहे. इथे काही मूर्ती दिसत आहेत. नंदी आणि या बाजूला पण मूर्ती आहेत. मला माहिती नाहीत या मूर्ती कोणत्या देवाच्या आहेत, पण हे या मूर्ती बघून हे मंदिर किती प्राचीन आहे याचा आपल्याला अंदाज येतो. इथं एक प्रकारचा गारवा जाणवतोय गाभाऱ्यात पण. मस्त निसर्गाच्या सान्निध्यात मंदिर आहे. दादा मग इथं कोण पुजारी वगैरे कोण येतात? पुजारी आमचे ग्रामदैवत पावनादेवीची पूजा करतात ना, बंडू गुरु ती पावनादेवीची बी पूजा करतात आणि महादेव मंदिरची ती पूजा तेच पूजा करतात. अच्छा, आता ते नाही येत, त्यांना भेटत सकाळी येतात ते लवकर पूजा करून जातात. हा, आपलं दर्शन घेऊन झालेलं आहे. आता प्रदक्षिणा मारूया आणि आजूबाजूचा परिसर बघूया कसा आहे.
वा शिखराचं काम बघा. हे पूर्ण काळ्या पाषाणातलं बांधकाम दिसतंय. हे पाषाण कसे आणले असतील, इथे कसं हे बांधलं असेल, हे सगळे विचार आपल्या डोळ्यासमोर येतात. इथे पण तुम्हाला या बाजूला पण थोड्या विरघळी दिसत आहेत. वा परिसर तर छानच आहे. इथं थोडी पडझड दिसतीये. नक्कीच कोणी शासनासंबंधित पुरातत्व खात्यासंबंधित कोणी बघत असेल तर नक्कीच इकडे लक्ष घालावं आणि याचं संवर्धन करावं मंदिराचं अशी मी विनंती करतो. का इतकं आतल्या बाजूला इतक्या निसर्गरम्य वातावरणात छान मंदिर आहे, याचं संवर्धन नक्कीच होणं गरजेचं आहे. अजून अनेक पिढ्यांना हा जुना वारसा बघायला मिळावा असं वाटतं. आणि तिथं समोर पण एक पिंड दिसतीये, नंदी आणि पिंड. बघा नंदी आहे आणि शिवाचे पिंड आहे आणि बाजूला ही पण कसली तरी मूर्ती आहे. ओके आजूबाजूला बघा किती मस्त परिसर आहे. इथं पण पक्ष्यांचा आवाज येतात, मस्त असे आवाज येतात. आणि आता आपण इथं मग अशी त्यांनी सांगितल्याप्रमाणे नैसर्गिक पाण्याचा जो झरा आहे तो बघायचा आहे. हुमराच्या झाडाच्या बुडक्यातून हे जे झरा आहे ना हे पूर्ण पाणी बारमाही कधीही खंत पडणार नाही त्या पाण्याची. कंटिन्यूस गावात हे इथून पाणी कधीही कमी पडत नाही. इब्राहिमपूरला मोटर नाही काही नाही. वा कुठलाही किती उन्हाळा असू दे काही असू कितीही उन्हाळा असू दे एक आमच्या गावचं एक वैशिष्ट्य आणि एक प्रेमेश्वरांनी दिलेली देणगी आहे गावाला. हे आश्चर्यकारकच गोष्ट आहे. न आटणारा कंटुणे झरा आहे बघा वा या हुमराच्या बुडक्यातून. आणि हे बांधकाम कधीच आहे? हे बांधकाम सध्या आता 5-6 वर्ष झाली असं केलेलं आहे. पूर्वी सगळं ओपनच होत बरं, आता पालापाचोळा पडतोय त्याच्या पाण्यामध्ये म्हणून आता ती ग्रामपंचायतीनं पॅक बंद केलं. बरोबर. आणि तिथं काय महाशिवरात्री दिवशी ते महादेवच्या मंदिर जवळून महादेवच्या मंदिरच्या खालून हा झरा आलेला आहे. बर महाशिवरात्रीला इथं तो पण पूर्वीपासूनच झरा आहे. हा पूर्वीपासूनचा झरा आहे. महाशिवरात्रीचे महाशिवरात्रीला त्या ठिकाणी तीर्थ दुधासारखं तिथे येते. महादेव मंदिरच्या खालूनच हा झरा आलेला आहे. कंटिन्युअस हा झरा आहे. तिथं मंदिर आहे महादेव मंदिर खालून खालून हा कधीही पाणी कमी होत नाही. हे सगळं आश्चर्यच आहे. तोही मोठा झरा आहे. पूर्वीच्या काळी कशी व्यवस्था आहे बघा. हा हे इब्राहिमपूरला इथूनच जात ना पाणी सगळं? होय पाणी हे गावाला इथून. आणि मोठा प्रवाह आहे, असा छोटा नाही आहे. भरपूर पाणी दिसते. ही देवा परमेश्वरांनी दिलेली इब्राहिमपूरला एक नंबरची देणगी आहे पाणी. बरोबर. महादेव मंदिरची कृपा, पर्यटन स्थळ जैन मंदिर, आमचं ग्रामदेवत पावना देवी, इब्राहिमपूरला बघण्याजोगं पर्यटन फार मोठे लांबून नक्कीच आहे. नक्कीच आहे. आणि अजून याचा विकास झाला पाहिजे. विकास झाला पाहिजे आणि चांगला इथं आत्ता येण्यासारखं चांगला आहेच पण अजून छान करता येईल
अजून याचं संवर्धन करता येईल. होय, आणि केलं तर पर्यटक आपल्याला इकडे जो मान भरपूर येतील. बरोबर बरोबर. आणि जसं करण्याजोगा आहे. बरोबर. मग आता पर्यटक अशा तुमच्यासारखे चांगले सर या ठिकाणी भेटी दिले तर नंदनवन होईल. नाही नाही होणार होणार, काय नाही होणार. आधी मुळातच इथं वैभव आहे, वैभव आहे. फक्त इथं लोकांनी येऊन कचरा करता कामा नये. बस बस, स्वच्छ ठेवलं पाहिजे परिसर. पर्यटनाच्या नावाखाली परिसर विद्रूप होता कामा नये. हो, हे महत्वाचं. महत्वाचं, पवित्र राहिलं पाहिजे, स्वच्छता राहिली पाहिजे. दादा, इब्राहिमपूर हे नाव कसं पडलं, म्हणजे काय काय? इब्राहिम म्हणजे इब्राम आणि गवस हे दोन भाऊ होते. बर. मग गवसे गावामध्ये मुसलमान संख्या राहिली. हा. इब्राहिम मध्ये कोणी नाही, हे दोघे भाऊ मुसलमानांच्याच नावाचे होते. बरोबर. त्यामुळं इब्राहिम म्हणून इथं इब्राहिम म्हणून इब्राहिमपूर नाव पडलं. बरोबर. गौस म्हणून गौशे नाव पडलं. अच्छा. खरं मुसलमानची संख्या गौशालाच राहिली, इब्राहिमपूर मध्ये आमच्या कोणी नाही. गौशे आंबोली रस्त्याला जाताना नाही सर, हे आमचं चंद्र तालुका. हे वेगळं गौशे. हे वेगळं गौशे. हा बरोबर. म्हणजे अच्छा, मला वाटलं ते गौशे, मला हे माहिती. आमचं चंदगड गौशे. बरोबर. आणि हे आमचं इब्राहिमपूर. हा हा. चंदगड मधलं. हा हा. मग हे दोघे भावा होते. बरोबर. मग इनाम मुसलमानची इथं जमीन आहे. हा. खरं वास्तव्य नाही. नाही. हे इनामी गाव पडलं आमचं इनामदारी. बरोबर. खरं नाव मुसलमानी राहील. कुणाच्या अंतर्गत आहे, म्हणजे आदिलशाही वगैरे अंतर्गत आहे असं काय? त्या काळामध्ये होत असेल. बरोबर. असेल मुसलमानची त्यावेळेस नाव असेल. असेल असेल. त्या पुराण काळामध्ये होत असेल. खरं आता मुसलमान आता इब्राहिम म्हटल्यानंतर हे गाव कसं काय, हे नाव कशामुळे? म्हणजे इथे एखादं आपण त्या पावणाई देवीच्या मंदिराकडे परत जायचंय आणि तिथं लागूनच ती जैन मंदिर म्हटलं ना तुम्ही? दोन जैन मंदिर आहे. बरोबर. चला मग आता जाऊया पुन्हा पावणाई देवीच्या मंदिराजवळ, त्याला लागूनच जैन मंदिर आहे. आणि ह्या मगाशी ते तुम्ही गणपतीचं जे मंदिर दाखवलं, तिथं जायचा रस्ता आहे का? पावसामुळे. आणि ही ही पुराण काळ ही मूर्त्या आहेत देवांच्या. वा, इथं पण बघा मूर्त्या आहेत. कशा आहेत, काय आहेत, हे काही मला तरी माहिती नाही. कसल्या मूर्त्या आहेत दादा, काय माहिती तुम्हाला? देवाच्याच मूर्त्या आहेत पुराण काळाच्या. ऍक्च्युली आता कोणती देवाची माहिती नाही. बरोबर बरोबर. सगळ्यांनाच माहिती नसेल आणि तज्ञांनाच तज्ञ सांगू शकतील याबद्दल. पण छान वाटत की एका मोठ्या झाडाखाली या मूर्त्या बघणं मस्त वाटतं. चला आता जाऊया पावणाई देवीकडे. ग्रामदैवत पावणा देवी. बरोबर. तुमच्यामुळे आम्हाला माहिती आज चांगली मिळाली. आमच्यासाठी वेळ दिला, फार छान वाटलं. आता आपण पावणाई देवीच्या मंदिराजवळ आलेलो आहोत आणि इथं लागूनच असलेल्या जैन मंदिराकडे जाणार आहोत. ही दोन मंदिरं आहेत म्हटलं ना तुम्ही? होय, दोन मंदिर आहे, जैन मंदिर. बरोबर. हा इथंपर्यंत येण्याचा हा जो रस्ता आहे इब्राहिमपूर मधून, हा पहिल्यापासून होता का आत्ताच अलीकडे झाला? आता सध्या अली, पूर्वी सर पायवाट होती. पायवाट होती. हा. आता हा चांगली सुधारणा झाली, सरकार मार्फत हा रस्ता झालेला आहे. वा, डांबरीकरण. आता येण्यास काही आता अडचण राहिली नाही. बरोबर. छान आहे. आणि आत पण जागा भरपूर आहे मोठी. आता आणि आमदार फंडातून आणि हा रस्ता हे होणार आहे, दुरुस्ती होणार आहे. पण एकाच गावात जैन मंदिरं, शिव मंदिरं, परत ही वेगवेगळ्या प्रकारची पावणाई देवी मंदिरं, यावरून आपल्याला कळतं की इथं किती वेगवेगळ्या संस्कृती नांदत होत्या, आपला याचा अंदाज येतो. हे सगळं छान वाटतं की आपण मागच्या काळात आपलं मन हळूच जातं की कशी संस्कृती बदलत गेली, कसे वेगवेगळे धर्म या भागात या परिसरात नांदले, आपल्याला आपलं मन भूतकाळात जातं. चला ती चावी लावून पहिलं ओपन होतं, ती चावी तो महाराज असतो इथं त्यांचा, त्याच्याकडे असते. पिंडी लावून. बरोबर. त्यांनी संरक्षणासाठी बंद केली असतील. दार बंद आहे कदाचित, इथं बांधकाम चालू असेल, काम चालू असेल किंवा संरक्षणासाठी त्यांनी केलं असेल. ठीक आहे. पण इथून आपल्याला बाहेरून पण अंदाज येतोय की मंदिर किती सुंदर आहे. ही दोन्ही मंदिर आहेत. हे बघा
या दुसऱ्या मंदिराच्या दारात पण तीर्थंकरांच्या मूर्त्या दारात आहेत. हा अशाच आहेत मूर्त्या. हे माग बांधकाम हे चालू आहे ना माग धर्मशाळेच. धर्मशाळा मुनी महाराज वगैरे त्यांचे डॉक्टर सगळे पाहून येणारे पर्यटक त्यांचे राहण्याची व्यवस्था होणार होती का. वा पण मंदिर बघा छान आहे. हे पण काळ्या पाषाणातलंच मंदिर आहे. वा आणि आता त्या मंदिराच्या बाजूला जाऊन बघूया कसं कसं आहे. हे बघा हे पण जुनं कसं काम आहे. किती सुंदर आहे बघा. चांगली गोष्ट आहे की या मंदिराचं संवर्धन सुरू आहे. याचं पण शिखर किती सुंदर आहे बघा. त्यावर पण सुंदर अशी मूर्ती दिसतीय. वैशिष्ट्यपूर्ण शिखर आहे. असं शिखर मी पहिल्यांदाच बघितलंय की एखादी वरती अशी छान मूर्ती कोरलेलं. काम चालू दिसतंय पण हे एकदा काम पूर्ण झाल्यावर नक्की हा परिसर आणखी सुंदर दिसेल याची मला खात्री आहे. वा तर आजचा अनुभव एकंदरच अतिशय छान होता आणि दादामुळे आज आपल्याला या ठिकाणची खूप काही माहिती मिळाली. खूप काही त्यांच्यामुळे बघायला मिळालं. त्रास झाला नाही. दादा तुमचे खूप खूप आभार. पुढच्या वेळी आलो की आपण नक्की भेटू. तुम्ही पण नक्की या ठिकाणाला भेट द्या. आजूबाजूचा निसर्ग सुंदर अशी जुनी काळ्या पाषाणातली स्थापत्यशैली आणि याचा अनुभव घ्या. खूप सुंदर परिसर आहे. नक्की येण्यासारखं ठिकाण आहे. धन्यवाद. धन्यवाद. नमस्कार सर.